निवासा न्यायालय आणि न्यायाधीश निवासस्थानासमोर सुरू असणाऱ्या रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरणाचं काम न करता अपूर्ण अवस्थेमध्ये ठेवण्यात आलंय. या खोदलेल्या खड्ड्यांमुळे न्यायालय परिसर संपूर्णपणे धुळीनं माखला जातोय. रस्त्याचं अपूर्ण काम त्वरित सुरू करण्याची मागणी नेवासा वकील संघाच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे करण्यात आली आहे. नेवासा वकील संघानं बांधकाम विभागाला निवेदन दिलंय. न्यायालय, न्यायाधीश निवासस्थान आणि कर्मचारी वसाहतीसह न्यायालय परिसरामध्ये काम सुरू करण्यासाठी केवळ रस्ता खोदून ठेवण्यात आलाय. अपूर्ण कामामुळे वाहनांच्या वर्दळीमुळे न्यायालय परिसर धुळीच्या साम्राज्यामध्ये अडकलाय. न्यायालयीन कामकाज आणि न्यायालय परिसरामध्ये कामानिमित्त आलेल्या जनतेला श्वसनाचा त्रास आणि प्रदूषणामुळे मानवी जीवनावरती परिणाम होऊ पाहतोय. रस्ता काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी वकील संघानं केली आहे. अन्यथा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष कैलास कापसे तसेच उपाध्यक्ष पंकज जाधव, सचिव जावेद इनामदार, बाळासाहेब कराळे, रमेश पाठे तसेच बाळासाहेब चव्हाण, संभाजी काळे यांच्यासह वकील बांधव या ठिकाणी उपस्थित होते. शंकर नाबदे, C24 तास, नेवासा. तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो. कोणतं? पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध. पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर.